फक्त मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे लेटेस्ट व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. लेटेस्ट अपडेट्ससाठी आमचा इंस्टाग्राम, ट्विटर आणि फेसबुक हँडल्सना फॉलो करा. चेहरे कोमेजलेले का आहेत चंद्रिके? चंद्रिके, राजमाता काय विचारित आहेत? राजमाता, पांडव दूतात सर्व काय हरले आहेत. राजकुमार दुशासन, त्याचे काय? अरे तू प्रतिज्ञा करणे अगोदर तुझी गदा ही मी जिंकली आहे हे ध्यानात नाही आलं तुझ्या? अरे दासाने केवळ स्वामीची सेवा करण्याची प्रतिज्ञा करायची असते. तू तर राष्ट्रपुत्रांनो भीमाच्या या प्रतिज्ञेनंतर तरी भानावरती या. अरे या शकुनीच्या नादाला लागून धर्म भ्रष्ट होऊ नका. या महासभेत एका स्त्रीचा मानभंग करण्याचं महापातक करू नका. दुशासन, आज्ञाभ्रताश्री. दासी द्रौपदीला माझ्या भवनात घेऊन जा. आपल्या अपराधांची शिक्षा आपल्या प्रिय पत्नी पांचालीला मिळते. पहा, उघड्या डोळ्यांनी पहा, आपल्या द्यूताचे परिणाम पहा. पतीसाठी पत्नी हीच मान मर्यादा प्रतिष्ठा अहंकार सर्व काही असत. पण आज या साऱ्यांची आपल्या समोर आणि या आंधळ्या राजसभेसमोर घोर विटंबना झालीय. केवळ तुमच्यामुळे, तुमच्या द्यूत खेळण्यामुळे जुगारी लोकांकडे ही नाटकशाळा दास दासे असता, पण त्यांनाही ते कधी पणाला लावित नाहीत. तुम्ही तर आपल्या पत्नीलाच पणाला लावून मोकळे झाला. सूर्य सुद्धा जीता दर्शनासाठी अस्ताकडे जाण्यास विलंब करतो. ती आपली प्रिय पत्नी पांचाली या राजसभेत उघडी पडली. भ्राताश्री,
केवळ तुमच्यामुळे, तुमच्या द्यूत खेळण्यामुळे। हा अक्षम्य अपराध आहे भ्राताश्री। असे हे अनर्थकारी द्यूत तुमच्याकडून पुन्हा खेळले जाऊ नये म्हणून ज्या हातांनी तुम्ही हे द्यूत खेळलात ते तुमचे हात मी जाळून टाकेन। महादेव अग्नि घेऊन ये। कोणाचे हात जळाला निघालायस भीमसेन तू? आपल्या आपल्या भ्राताश्रींचे। भ्राताश्री युधिष्ठिर महात्मा, धर्मात्म्यांमधले श्रेष्ठ, त्यांची अमर्यादा करणं उचित आहे का? आम्हा पाचांची एकजूट कुठावी म्हणून आपले हितशत्रू अति उत्सुक आहे। तू जर धैर्य धारण केलं नाहीस तर हितशत्रूंच्या कारवाया सफल होतील। कुंती आपण राज्यसभेत जाऊया आणि होणारा अनर्थ टाळूया। अनर्थ होण्याचा राहिला असेल गांधारी? अनर्थच झाला आहे गांधारी। एक वस्त्रा द्रौपदीला दुःशासनाने अपमानित करून राज्यसभेत नेले तेव्हाच अनर्थ झाला। तेव्हाच साऱ्या मर्यादांचे उल्लंघन झाले। तेव्हाच सारी नाती जळून खाक झाली। केवळ वासनांचा दर्प दरवळतो आहे या हस्तिनापुरात। नाही कुंती नाही। तू सुद्धा डोळे बंद करून घेतले आहेत का? म्हणूनच गुरुकुलाच्या पुत्रवधूची विटंबना करण्याचे धाडस तुझे पुत्र करू शकले। कुंती असं बोलू नकोस। कुंती असं बोलू नकोस। माझा पुत्र युधिष्ठिर कठोरतेने धर्मपालन करतो, वडीलधाऱ्यांचा आदर करतो, सन्मान करतो। म्हणूनच त्याचे काका श्री महाराज धृतराष्ट्रांनी त्याला द्यूत खेळण्याचे आमंत्रण देताच त्याने ते स्वीकारले। जर स्वीकारले नाही तरीही काकाश्री महाराज धृतराष्ट्रांची अवज्ञा होईल आणि मर्यादा भंग होईल असे वाटले त्याला। कारण तो महाराज धृतराष्ट्रांचा पित्या समान आदर करतो। गांधारी युधिष्ठिर आज्ञ नाही तो सुज्ञ आहे। तुझा भ्राता शकुनी कपट द्यूतात प्रवीण आहे हे ठाऊक असूनही तो द्यूत खेळला। युधिष्ठिर चाळत नसेल आणि तरीही तो द्यूत खेळला कारण ही त्याचे काकाश्री महाराज धृतराष्ट्रांची आज्ञा होती। त्या कपट द्यूतात तो सातत्याने हरत गेला आणि तरीही तो खेळत राहिला कारण या कपट द्यूताला त्याचे काकाश्री महाराज धृतराष्ट्रांनी प्रतिबंध केला नाही। कुंती फारच बोचरे बोलतेस तू कुंती, परंतु हेच सत्य आहे ना गांधारी? माझे सुदैव हे की दुःशासनाने द्रौपदी बरोबर मलाही फरफटत राज्यसभेत नेले नाही। कुंती युधिष्ठिराचाच आदर्श
त्याच्या प्रहतांसमोर आहे कांथारी। ते सारे युधिष्ठिराच्या आज्ञेत राहतात आणि म्हणूनच अजूनही राजसभेचे रूपांतर युद्ध सभेत झालेले नाही। म्हणूनच अजूनही राजसभेत रणकंदन होऊन ती रक्तसभा झालेली नाही। चल चल शीघ्र अतिशीघ्र चल आपण राजसभेत जाऊया आणि दुर्योधन आणि दुःशासनच्या अमर्याद वर्तणुकीला पायबंद करू। ताई गांधारी तू जा, मी नाही येणार।